अध्यक्षांना जर बोलवायचं असेल तर ते मुख्यमंत्र्याला बोलवतात त्यांचं स्वतःचं जरी कुठलंही काम असेल कदाचित असं सांगितलं आहे की माझ्या मतदारसंघातली कामं मतदारसंघातली कामं बंद आढाव होत नाहीत त्याच्यासाठी अधिकाऱ्यांना बोलवावं लागतं मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रम सूचीमध्ये एक कार्यक्रम लिहिला जातो की आज यांच्या यांच्या मतदारसंघातील बैठकींचा आढावा आहे अशी कुठलीही नोट किंवा अशी कुठलीही सूची किंवा अशी कुठलीही त्याचा कार्यक्रमाचा तपशील काल जाहीर झाला नाही या दोन्ही बैठका गुप्त झालेल्या आहेत त्याच्यामुळे आता जसं साहेबांनी सांगितलं की आरोपीच कारण हे आरोपी आहेत सोळा नंबरमध्ये यांचा नंबर एक आहे सोळा जणांच्या विरोधात ज्या आम्ही पिटिशन केलं त्याच्यात यांचा नंबर एक आहे त्याच्यामुळे त्याच्यातलेच आरोपी ज्यावेळेला भेटायला जातात तर त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती प्रश्नचिन्ह उभं आहे साहेबांनी जसं सांगितलं की महाराष्ट्राच्या जनतेला हे तर मी पूर्णपणे सविस्तर सगळे मुद्दे सांगितले नाहीत परंतु जे मुद्दे उद्याच्या निकालात अपेक्षित आहेत जे सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनप्रमाणे तेवढ्या मुद्द्यांचा फक्त आम्ही उहापोह केलेला आहे आणि आमची अशी अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनप्रमाणे उद्याचा निर्णय होईल घेत आपण कोर्टात आम्ही काल सुप्रीम कोर्टात एक अॅफिडेव्हिट दाखल केलेला आहे कारण सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणणं हे गरजेचं होतं आणि म्हणून काल आम्ही अॅफिडेव्हिट फाईल केलंय की अशा प्रकारे न्यायाधीश ज्या वेळेला कारण ते न्यायाधीशाच्या भूमिकेत आहेत न्यायाधीश आरोपीला भेटायला जाणं न्यायाधीश न्यायाधीश आणि आरोपीची मिलीभगत आहे का का अशा भगत असेल तर हा कोणाचा वैयक्तिक खटला नाहीये हा देशात पुढे लोकशाही जिवंत राहणार आहे की नाही का हे दोघेही मिळून लोकशाहीचा खून करणार आहेत ते उद्याच्या निर्णयावरनं जाहीर होईल सॉरी माहिती बीच मी टोका अनिल जी नाही म्हणून हा जो विषय होता हा फार गंभीर होता म्हणून काल आम्ही याच्या बाबतीत ताबडतोब सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनाला हे आणून दिलेलं आहे आता या बाबतीत सुप्रीम कोर्ट आपला निर्णय घेईल की सुप्रीम कोर्टाला देखील याची गंभीर दखल घ्यावी लागेल की अशा प्रकारे आरोपी आणखी न्यायाधीश हे जर भेटत असतील आजपर्यंत असं कधी झालेलं नाही आहे आणि याच्यावरती सुप्रीम कोर्टाकडनं आमच्या अपेक्षा आहेत की सुप्रीम कोर्ट हे प्रकरण फार गंभीरपणे घेईल राहुल नार्वेकर मुख्यमंत्री बापू जी राहुल गांधी नागरिकर दो बार मुख्यमंत्री ऐसी हाँ। बैठक बताई जा रही है कल फैसला संभवता आ सकता है आप किस तरह से, से देखते क्या उम्मीद कर हमें आशंका है क्योंकि सिर्फ स्पीकर और मुख्यमंत्री ऐसी ये मीटिंग नहीं थी और वैसे भी अगर मीटिंग करनी हो तो कभी मैं भी मुख्यमंत्री था कभी स्पीकर उठकर मुख्यमंत्री के यहाँ नहीं जाते वो मुख्यमंत्री जी को बुला लेता है लेकिन अब ये दोनों जो है सिर्फ मुख्यमंत्री और स्पीकर नहीं है स्पीकर जो है वो ट्राइब्यूनल है और मुख्यमंत्री का आरोपी है तो क्या एक जज जिनके ऊपर आरोप है उनको मिल सकता है क्या तो यही एक आशंका आती है कि क्या इन दोनों की मिली भगत तो नहीं है और सिर्फ मिली भगत कोई व्यक्तिगत रूप में ये केस नहीं है देश में प्रजातंत्र रहने वाला है या नहीं है या दोनों मिलकर प्रजातंत्र की हत्या करने की साजिश कुछ कर रहे हैं कोशिश कर रहे हैं ऐसे अर्थ तो भी निकाला जा सकता है और इसलिए जैसे मैंने कहा कि आज और कल कल, कल ही हमने सुप्रीम कोर्ट के सामने एक एफिडेविट दिया है और जिसमें दोनों बार दो दो बार वो मिले एक बार नहीं दो बार मिले हैं वो उसमें हमने लिखा है कि आप भी उसमें देखो और मैं आपके माध्यम से जो जनता की अदालत है क्योंकि जनता सर्वश्रेष्ठ होती है और उसी लिये हम लड़ रहे हैं जनता का अधिकार अगर कोई चिंता है तो हम तो वो बर्दाश्त नहीं करेंगे और जनता की अदालत में हम आपके माध्यम से जाना चाहते हैं कि ये देखो क्या हो, हो रहा है और इसका नतीजा जैसे एक पिछले दो साल से एक केस चल के आई है कोई आवश्यकता नहीं थी कोई आवश्यकता नहीं थी ये तो सीधी सीधी केस है और कुछ जो घटना तज्ञ है वो बार बार अपनी राय इस बारे में रख रहे हैं और आज भी जो एक हमारे महाराष्ट्र के ज्येष्ठी तज्ञ है उल्लास बापट उनकी एक रिएक्शन मैंने देखी लोकशाही चैनल पर शायद आपके चैनल पर भी वो आई होगी तो मैं पूरे जनता को एक रिक्वेस्ट करता हूँ आप वो देखिए उनका उनकी राय क्या है और इतना समय इसमें बर्बाद हो गया है आ, ये तो इलीगल गवर्नमेंट है जो सुप्रीम कोर्ट ने भी कहा है तो इलीगल गवर्नमेंट के हाथों में दो साल तक महाराष्ट्र का भवितव्य रखना ये बहुत ही खतरनाक बात है और कल क्या होगा या कल क्या हो सकता है तो ये दो बार जो मिले हैं ये मिली भगत भी हो सकती है प्रजातंत्र की हत्या करने की साजिश शायद हो, सक, हो गई होगी बहुमत उनके पास है नहीं वो वो ठीक है वो तो अदालत में हुआ है अदालत ने अपना जो भी एक ऑब्जर्वेशन है वो पूरा उसमें लिख कर ट्राइब्यूनल के पास भेज दिया है और जैसे अनिल जी ने अभी बताया चाहे तो वो हिंदी में हिंदी में दोहरा सकते हैं तो उस फ्रेमवर्क में ट्राइब्यूनल ने काम करना चाहिए था लेकिन जिस ढंग से उन्होंने एक समय की बर्बादी और शायद कल और एक ऐसा कुछ कर सकते कि और समय निकले